press the bell icon on the YouTube app and never miss another update. स्वागत आहे आपले अन्नपूर्णा चटपटीत मेजवानी मध्ये। आज मी करणार आहे झटपट असे होणारे पण वर्षभर टिकणारे असे चकली कुरकुरे स्नॅक्स। त्यासाठी लागणारे साहित्य व कृती आपण बघून घ्यायचे। एकदम छान असं तुम्हाला याचं टेक्स्चर दिसतंय। एक क्षणात कढई टाकल्यावर टम्म फुगतात। त्याची कृती आपण बघून घेऊया। एक बाउल मक्याचं पीठ, जेवढं मक्याचं पीठ आहे तेवढ्याच बाउल भरून पाणी घ्यायचं। एक छोटा चमचा मिरची पावडर, एक छोटा चमचा जिऱ्याची पूड, छोटा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मीठ, अर्धा चमचा खाण्याचा सोडा व एक जेवणाचा आपला तो छोटा चमचा तो चाट मसाला। सर्वप्रथम आता पाणी हे आपल्याला उकळायला ठेवायचे आणि पाणी उकळस तोपर्यंत आपण मिश्रण तयार करून घेऊया। सर्वप्रथम एका आता बाउलमध्ये किंवा पातेल्यामध्ये हे मक्याचं पीठ टाकून घ्यायचं। मधोमध थोडासा गोल करायचा, त्याच्यात थोडंसं मीठ, एक अर्धा चमचा मीठ पाण्यात टाकून घेतले। आपण यात छोटा अर्धा ते 1 चमचा मीठ यात घालून घेणार आहोत। आता यानंतर मी यात टाकणार आहे लाल तिखट सर्व टाकायचे घेतलेले व जिरेपूड जी पूर्ण 1 चमचा आपण घेतले। त्यानंतर आपल्याला टाकायची आमचूर पावडर व हळद। त्यानंतर टाकायचा हा खाण्याचा सोडा आणि मिश्रण फक्त हाताने हलवून घ्यायचे। आपल्याला फक्त मिक्स करायचे। आता पाण्याला उकळी आली, मी गॅस बंद करणार आहे आणि हे मिश्रण त्यात टाकून घेणार आहे। मिश्रण आता चांगले हलवून घ्यायचे आपल्याला आणि 1 मिनिटाच्या आत लगेचच गॅस पुन्हा चालू करायचा। आता मी हे चांगले मिक्स करून घेते, गाठी होऊन द्यायच्या नाहीयेत। आता मी गॅस चालू केलाय। आता गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि 10 मिनिटं ह्याला चांगले शिजून द्यायचे। याचा थोडासा रंग बदलला की आपण गॅस बंद करायचा। आता मी गॅस एकदम बारीक केलाय आणि आता एक 10 मिनिटं हलवत राहणार आहे, त्यात गाठी होता कामा नये। आपलं पीठ हे तयार आहे। हे थोडे पीठ चिकट असल्यामुळे थोडासा हलवायला त्रास होतो। तुम्ही पातेले 1 मिनिटासाठी खाली घेऊन हलवू शकता। आता याचा छान रंग बदललाय। पीठ आपले चांगले शिजलेले, पीठ हातावर घेतले तर बिलकुल हाताला चिटकत नाही। आता आपलं पीठ तयार आहे। आता हे पीठ आपण थंड होण्याची वाट बघायची। आता गॅस बंद करायचा आहे। त्यानंतर पीठ थंड झाल्यावर आपण त्याचे कुरकुरे करणार आहोत। पीठ मी पातेल्यातून काढून घेतले, थंड झाले पीठ आपले व्यवस्थित। मी पुन्हा एकदा त्याला थोडंसं हाताने रब करून घेतले। इथे मी ते छोटे छोटे गोळे केलेले आहेत। आता मी या आपल्या चकलीच्या पात्रामध्ये ते टाकून घ्यायचे। तुम्ही अशा पद्धतीने टाकू शकता किंवा हातावर छोटासा गोल गोळा करून अशा पद्धतीने फिरून लांबही करू शकता। लांब असे मोठे करून नंतर सुरीने कट करून घ्यायचे त्याला। आता मी चकलीच्या पात्रात टाकून ते करून घेणार आहे। आता मी टाकून घेतलेत। मी आता चकलीच्या पात्राने हे लांब अशा काड्या टाकून घेतल्यात। त्याला फक्त मी असं कट करून घेणार आहे आणि यावरच वाळत ठेवणार आहे 1-2 दिवस उन्हामध्ये कडक। असेच कट करून घ्यायचे। आपले कुरकुरे आता 2 दिवस उन्हात वाळून तयार आहेत। छान असे कडक झालेले आपले चकली स्नॅक्स कुरकुरे। आता मी कढईमध्ये तेल गरम करून तळून घेणार आहे। तेल तापले, मी आता ह्यामध्ये हे चकली स्नॅक्स टाकून घेणार आहे।
टाकल्यास तेल गरम असले तर चटकन ते फुगून वर येतात आणि साईजमध्ये डबल होतात. हे तुम्ही बघू शकता. आपल्याला याचा थोडासा पिवळसर रंग करायचा आहे आणि लगेच 1 मिनिटाच्या आत ते काढून पण घ्यायचे. आपले मस्त असे चकली स्नॅक्स तयार आहे. आता त्यावर मी टाकणार आहे लिंबाचा रस. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकले तरीही चालतं. छान असा थोडासा लिंबाचा रस टाकायचा. त्यानंतर चाट मसाला, आणि आता हे मिक्स करायचे. इथे मी हातावर वळून सुद्धा कुरकुरे केले होते. अशा पद्धतीने झाले. सुंदर असे स्ट्रक्चर आले त्याला आणि खूप छान असे झालेले ते. आतमधून असे पोकळ झालेले आहेत मस्तपैकी. तुम्ही अशाही पद्धतीनं करू शकता. छान असे सुंदर वर्षभर टिकणारे चकली कुरकुरे स्नॅक्स आपले तयार आहे. मी आता तुम्हाला खाऊन दाखवते. छान असे टेस्ट झालेले लिंबाचा आणि चाट मसाल्याचा उत्तम स्वाद लागतोय. तर माझे हे कुरकुरे तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यापुढे मी अशाच विविध प्रकारच्या वेगवेगळ्या अशा सुंदर रेसिपी करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करायला विसरू नका.